तर आपण पाहत आहोत की लोकांचा कल आता बाबांकडे जात आहे, तंत्रमंत्राकडे जात आहे. तुमच्या स्मार्टफोनमध्ये अशा अनेक ऍप्स उपलब्ध आहेत ज्या तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रश्न विचारू शकता, मग ते टॅरो कार्ड रीडर असो किंवा वेदिक ॲस्ट्रॉलॉजी असो. किती विचित्र गोष्ट आहे, ज्या मोबाईल फोनवर हे होतंय आणि ज्या कॅमेऱ्यावर बाबाजींचं शूटिंग होतंय तो कोणत्या लेवल ऑफ थॉट पासून बनला आहे. आणि बाबाजी जेव्हा बोलत आहेत आणि तंत्रमंत्र जादूभूत ह्यांची जी गोष्ट आहे ती कोणत्या लेवलची आहे, पण ही जी खालच्या स्तराची गोष्ट आहे ती त्या सर्वात उच्च स्तराच्या गोष्टीवर स्वार होत आहे. तर टीव्हीच्या माध्यमातून चुकीची माहिती पसरणं, मोबाईल फोनच्या माध्यमातून गलिच्छपणा पसरणं, मूर्ख लोकांनी विमानाचा उपयोग करून इकडे तिकडे संपूर्ण जगात फिरायला जाणं, या सगळ्यातून काय दिसतंय? यातून हेच दिसतंय की बाहेर तुम्ही 50व्या शतकातही पोहोचलात तरी जोपर्यंत आतून तुम्ही जनावरासारखे आहात तोपर्यंत हे जनावर उलट तंत्रज्ञानाचा दुरुपयोगच करेल.